नमस्कार, माझं नाव प्रेरणा आहे. 2020मध्ये जेव्हा मला कोविड झाला होता त्यावेळेस मी सुहास गुरवणी सरांची ट्रीटमेंट घेतली. म्हणजेच बॉडी फिटनेस ऑर्गन सेंटरची मी ट्रीटमेंट घेतली. त्यामध्ये कोविडमध्ये मला कफ भरपूर झालेला होता आणि विकनेस होता खूप जास्त आणि माझे पाय त्या भरपूर दुखायचे आणि बॉडी पेन पण खूप राहायचं. तर त्यावेळेस बॉडी फिटनेस ऑर्गन सेंटर ची मला खूप जास्त हेल्प झाली. मला सुहास गुरवणी सरांनी योग्य मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे मी कोविडमधून खूप लवकर बाहेर आले आणि माझा जो विकनेस होता, माझे जे बॉडी पेन होता ते सगळं बॉडी ऑर्गन फिटनेस सेंटरमुळे खूप लवकर बरं झालं आणि मी खूप लवकर रिकवर झाले. त्यामुळे मी सुहास गुरवणी सरांची आभारी आहे. तसंच मला थोडंसं म्हणजे डिप्रेशन पण होतं आणि त्यातूनही मला सुहास गुरवणी सरांनी बाहेर काढलं आणि त्यांनी मला हॅपी लाईफ कसं जगायचं हे सुद्धा मला त्यांनी सांगितलं. त्यामुळे बॉडी फिटनेस सेंटर आणि सुहास गुरवणी सरांची मी खूप आभारी आहे. धन्यवाद.